नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या चेतन नागरी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा। तर भावांनो, मी आता गावी आलो आहे आणि माझ्या भरपूर मित्रांच्या कमेंट्स होत्या की आपल्याला गुलशन किंवा तुझा वाडा सध्या बघायचा आहे, तर त्यासाठी ही व्हिडिओ बनवते मित्रांनो। आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त गुलशन नव्हे तर आपल्या गावातील काही जी उन्हाळ गुरं असतात, म्हणजे उन्हाळ म्हणजे सर्वच उन्हाळ असतात ह्या टायमामध्ये, परंतु ते सध्या या खाडीमध्ये चरत जातात। मी आता इकडे आलो, तुम्ही बघू शकताय ही आपली पूर्ण खाडी आहे गावाच्या बाजूला, गावाच्या खाली। मागे भरपूर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल, तर हा वरती जो आपली गाडी चालली ती दिघी बोरली हायवे आहे तो। आणि सध्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जे काय दाखवायला भेटेल मित्रांनो गुरांच्या बाबतीत, म्हणजे जे काही बैल असेल तयार असतील किंवा आपली गावची गुरं सर्व, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे। तर नक्कीच व्हिडिओ बघा। आणि कोकणातल्या झुंजींच्या ज्या नॅचरली झालेल्या झुंजी असतील किंवा गाई गुरं बघायची असतील, तर आपल्या चॅनलवरती नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका भावना आपल्या चॅनलला। आणि भरपूर तुम्हाला अशा झुंजी बघायला भेटतील याची मी आशा देतो तुम्हाला। तर बघूया पुढे आपल्याला काय दाखवायला भेटते ते, तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी शेअर करणार आहे आपल्याकडे काय काय ते। तर भावना हा बघा, हा मसला दिघी रोड आहे हायवे। तर हा समोरून जो येणार आहे तो रोड आहे मसल्यावरून येणारा, आणि माझ्या पाठच्या साईडला माझं गाव आहे। तर भावानं आणखी एक तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते मी, जो पिंजू आता तुम्ही समोरून येणार आहात येतोय तो बैल पिंजू आहे मित्रांनो। आणि पिंजूच्या बाबतीत मागे माझ्या मित्रांनी कमेंट्स केले होत्या की आम्हाला पिंजूचा जो मी पायाचा प्रॉब्लेम सांगितला होता तो का म्हणजे काय नेमका प्रॉब्लेम झाला तो तुम्हाला सांगायचं होतं भावानं। तर सध्या तुम्ही बैल बघू शकताय खूपच एकदम हलक झाला आहे, आणि असा हलक झाला आहे म्हणजे त्याचा हा असा होण्याचं कारण तुम्हाला एक्सप्लेन करतोय भावानं। त्याच्या डाव्या पायावर तुम्ही बघितलात बरोबर, हो पिंजो हो हा बघा, जर तुम्ही डाव्या पायाला बघितलं बरोबर निरखून, तर त्याच्या डाव्या पायाला जे तुम्हाला जे खुणं दिसत आहेत, तर भावनं हा जेव्हा बैल तयार होता ना 2018 त्याच्या अगोदरपासून तयार होता, पण 2018 खऱ्या अर्थाने फॉर्ममध्ये आला बैल। पण त्यावेळेस या बैलाला तयार असताना म्हणजे सरही झाल्यानंतर सोडला होता चरायला, आणि अचानकमध्ये म्हणजे रस्ते म्हणजे तेव्हा आपला जो गवत असतो गवत उंच असतो, आणि बैल फुल मस्तावला होता, म्हणजे तयार असताना बैल कुठलाही असतो तो एकदम त्याच्या रगमध्ये असतो, तर तो हा बैल तावत सुटला होता। आणि धावताना त्याला जो आपला नाचणी जी आपली कापलेली असते त्याला आपण कुरसूर बोलतो आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात मला माहीत नाही, त्या कुरसुरामध्ये ती दगड होती मित्रांनो, आणि तो त्याला माहिती नाही पडली धावताना, आणि तो दगड त्याच्या पायाला जोरात फटका भेटला। आणि काही टाईम तरी हा बैल एकदम चांगला होता त्यावेळेस, पण नंतर जसा प्रॉब्लेम झाला पायामध्ये, तर त्याच्या पायामध्ये ना मित्रांनो बरोबर पायाच्या वाटीलाच म्हणजे गुडघ्याच्या वाटीला आतमध्ये एक बल्की टाईप लस पकडली, आणि त्याच्यामुळं हा बैल तिथून म्हणजे पूर्ण गेला कायमातून गेला, म्हणजे ठीक आहे त्यावेळेस टायमावरती बडवलं म्हणून नशीब त्यांचं आणि या बैलाचं पण। तर आता तुम्ही बघितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की हा पिंजू नेमका तोच आहे का म्हणून, तर कारण हा तोच पिंजू आहे जो आपण 2018 किंग बघितला होता, आणि 2019 पण चांगला गाजवलेला, पण पायामुळं बैल फसला। तर अशी आहे आपल्या पिंजूची कहाणी। तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता अजून असंच काही नवीन नवीन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर ही व्हिडिओ पूर्ण बघा। हाय पिंजूचा मित्रांनो कहाणी त्याच्या पायाची, तर त्याच्या मुला बैल फसला, नाहीतर असला बैल झाला होता एक नंबर। त्यांनी मसल्याचा बैल म्हणजे आपला नईम भाईंचा बैलाला सुलतानला सुद्धा यांनी मारला होता मित्रांनो, कारण का त्यावेळेस आमच्या गावचा टॉपर होता आणि चांगला बैल होता। तुम्ही जर त्याच्या जुन्या व्हिडिओ जर बघितलं नसेल तर आपल्या चॅनलवरती नक्कीच बघा। तर बघूया पुन्हा एकदा झुंज आपल्याला बघायला भेटेल वाटतं। तर मित्रांनो आता मी राऊंडअपला आलो होतो, तर बघा ते आता बाबा रस्त्यावरून जात होते,
तर हा झुंज घेणार नाही आहे, कारण का ह्या बैला तुम्ही मागे बघितलं असाल तर हा आपला गुलशनसोबत त्यांनी झुंज शेवटला घेतली होती, पण ह्याला नंतर बळवला कारण का गरम होता, म्हणजे माणसानं मारायला यायचा हा बैल, त्याच्यामुळं त्यांच्या मालकांनी लल्लूनी त्याला बळवलेला आहे। तरी नाही झुंज झाली मित्रांनो, बघू शकता तर भावानं आपण आता आपल्या वाड्याजवळ आले, तर आता वाजले संध्याकाळचे 4:30, तुम्हाला दाखवतो आपला वाडा कसा, उन्हाळी वाडा कसा बनवला बाबांनी। खरं तर मागे जेव्हा मी आलो होतो एकादशीला तेव्हा मी ही तार लावून घेतली होती, आणि तुम्ही गेल्या वर्षी बघितलं असेल आपला वाडा, तर हा आपला माच आहे आणि माचाच्या खाली आपण वाडा बनवला आहे। खरं तर असं बनवत नाही आम्ही, कारण का माचावरती जास्त पेंड्यांचं लोडिंग असल्यामुळं कधी कधी भीती वाटते की बैल कुणाचा आला आणि झुंज वगैरे झाली तर मग माच वगैरे पडण्याचा चान्सेस असतात, तर शक्यता आम्ही करत नाही। पण बाबांनी बघा, म्हणजे आतमध्ये तुम्ही बघितलं ते बघा, तार पण वापरले आणि ही तारीला नंतर साईडहून पूर्ण हा साडी वगैरे कपड्याचा घेराव घेतला आहे पूर्ण, म्हणजे थंडीपासून पण त्यांचं संरक्षण होतं आणि म्हणजे कुठला बैल वगैरे आला तरी त्याला आतमध्ये काय शिरण्यासाठी काही चान्स नाही कुठे, त्याच्यामुळे हे बघा चारी साईडून असं पूर्ण वाड्याला एक हे लावून घेतले, कपडा लावून घेतले। आणि आता आपल्या वाड्यामध्ये बघू शकता तुम्ही कोण आहे ते, मला वाटतं राधिका एकटीच असेल अजूनपर्यंत। तर हे बघा राधिका, हाय राधिका, कशी आहेस, बघा कशी बघते। समितीसाठी नवीन आहे, अनोळखी आहे सध्या, कारण का जास्त करून आई बाबाच तिला हे करतात आणि मी असतो मुंबईला, त्याच्यामुळे आपण कधीतरी येणार तर आपल्याला नाही जास्त ओळखणार, आपण मोठी गुरं आहेत ते आपले ओळखतात मित्रांनो। आता मला थोड्या वेळानंतर तुम्हाला दाखवतो मी की आपला आता सम्राट आणि गुलशन, तुमचा लाडका गुलशन मित्रांनो, थोड्याच वेळा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी। तर आता मित्रांनो 4:30 वाजलेत आणि सकाळी आपले गुरं 8 ते 7:30 म्हणजे या दरम्यान सुटतात दावेवरून सोडतात, आणि आता 4:30 वाजता त्यांचा परतीचा टाईम आहे। तर प्रत्येक हे बघा, ही दोन गुरं आहेत, हा आपला गुलशन समोरती दिसते तो, तर हा बघा गुलशन मित्रांनो, आणि त्याच्या पुढे आहे तो सम्राट, दिसणार नाही बरोबर, तर पुढे पुढे बघत गेलं तर हे बघा आता ही गुरं आपल्या वाड्याच्या दिशेने निघालेत, परतीचा प्रवास। तर अशा प्रकारे ही आपल्या गाईबैलांची रुटीन असते। तर आता तुम्हाला नंतर थोड्या वेळाने पूर्ण सगळी आपली वाड्यामध्ये गुरं जवळ येतील ना तेव्हा तुम्हाला दाखवतो पूर्णपणे। तर हा बघा मित्रांनो आपला टिकू, आणि हा समोर जे आहे तो मोरा बैल, पण आपला टिकू त्या झोंबी नाही घेत, तो मारतो आपल्या टिकूला, कारण का टिकू तसं बघाय तर खूप ताकदवान आहे भाऊ ना, पण माहीत नाही त्याला काय झुंजीचा काय हेच नाही, असं गुलशन जसं आपला झुंज घ्यायचा तसा, म्हणजे मी तर बघितलं की टिकू आजपर्यंत 1.5 मिनिटाच्या वरती मी कुठल्याच बैलाचा झुंज घेताना बघितलं नाही, बघा कसा मस्त तयार आहे, बघितलात ना तुम्ही त्या बैलापेक्षा तसंच घ्यायचं तयार आहे, आणि पोटभर चरून सुद्धा आलं आहे, पण झुंज नाही खेळत, काय माहिती नाही काय ते, प्रत्येकजण तसा हाताची 5 बोटं सारखी निघतील असं पण नाही भावना, कदाचित तसाच प्रकार समजायचा आपण। तर बघा आता वाजलेत आपले 5:30 आणि 5:30 टिकू आलाय, तर आता बघू शकता मित्रांनो आपल्या वाड्याची आनबान शान आणि तुमच्या सर्वांचा लाडका गुलशन। तर बघा बघा मित्रांनो आता बडवल्यानंतर कसं झालंय, 1 वर्ष होऊन गेलं आता बरोबर बडवलेला, पण चांगल्या प्रकारे आहे अजूनपर्यंत। आणि हे बघा आपल्या वाड्यातली गुरं, ही राधिका आहे, टिकू, सम्राट आणि ही आहे आपली तांबू, अजून सम्राट आला नाही मित्रांनो, संग्राम आला नाही, संग्राम खूप लेट येतो कधी कधी। तर भावानं बघा अजून पण आपल्या आईबाबांना तर जमत नाही आहे, तरी पण आपण गुरं पालतोय अजूनपर्यंत, असे प्रत्येकाने पालावी आणि गाईबैलांबद्दल प्रेम पण ठेवा मित्रांनो, कारण का खूप लोक बघतो मी की शिव वगैरे देत असतात बया ढोरावासरांना, तर असं करू नका,
प्रेम करा देना, कारण का ह्यांना जगवणं आपल्या कालाची गरज आहे भावानो. कारण का ज्या वेळेस आपल्या पूर्वजांना ह्यांनी पोचलं आहे भावानो, जेव्हा पूर्वजांना कुठल्याही प्रकारे तुमचं आज ट्रॅक्टर ट्रेलर या सामग्री आज आल्या होत्या या दुनियामध्ये, इंधन वगैरे हे सगळं आत्ता झालेलं आहे. पण याच्या अगोदर जेव्हा आपलं पूर्वजांना पोचलं असेल, कोणी जर त्यांच्या खांद्याला खांदा लावून जर काम केलं असेल, तर ही आपली ही सामग्री आहे मित्रांनो. ही सामग्री बोलू शकत नाही, जीवाभावाची आहे सर्व. तर त्याच्यामुळं ह्यांना जपा तुम्ही, त्यांना कत्तल खाण्यापासून जाण्यापासून त्यांना वाचवा, एवढंच नक्की सांगेन तुम्हाला. आणि प्रत्येकाने प्रयत्न करा भावानो, किमान घरी एक दोन तरी गाय बैल ठेवा. कारण का कालांतराने तुमचं इंधन वगैरे आजकाल तुम्ही बघू शकता, इंधनाचे किती प्राईस होते आणि किती झाल्यात आता. तर पुढचा काल असा येईल की परत आपल्याला ह्या यांचा सहारा घ्यायला लागेल, आणि तेव्हा मात्र आज तुम्ही जो त्यांचा त्याग करताय, म्हणजे सोडून देत आहे याला पालणं वगैरे गाईबैलांना, तर हे संपून जातील. आणि मग मात्र तुम्हाला जसं आजकाल आपली पूर्वीची बी बियाणे आपल्यापासून जशी लुप्त झालीत आणि चायनीज बियाणं आपल्यापर्यंत पोचलीत, तर तसाच प्रकार होऊन जाईल. हे आपले देशी बैल गाई या सर्व आपल्यापासून दूर जातील निघून, त्यामुळे ह्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करा भावानो. तर आय होप आपली आजची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर याच्यामध्ये आपण पिंजूचे वगैरे माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि आपला हा वाडा कसा आहे तुम्ही पहिला बघितलात. तर नक्कीच आजची व्हिडिओ आपल्याला आवडली असेल असं मी समजतो आहे भावानो. आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका, कारण का आजची गरज गाय बैल पालणं खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येकाला गावागावात तुमच्या गावात मार्गदर्शन करा. आता सगळीच लोकं चांगली असतील असा पण प्रकार नाही आहे, पण जे आहेत तुम्हाला वाटतं की हे समजू शकतात, तर त्यांना नक्कीच समजवण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद भावा, इथंच आपली व्हिडिओ आज संपवते.